जय नामदेव. मी रोहित रत्नाकर तरटे, सहसचिव अखिल भारतीय श्री क्षेत्रीय आयर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था. आपण याआधी प्रत्यक्ष फेसबुक, व्हॉट्सअपच्या माध्यमातून अनेकदा भेटलो, परंतु व्हिडिओच्या माध्यमातून आपणाशी हितगुज करण्याची ही पहिलीच वेळ. राष्ट्रीय अध्यक्ष श्री रवींद्र बाबा बागुल यांनी सोलो गीत गायन स्पर्धेसाठी व्हिडिओ बनवण्यास परवानगी दिली, त्याबद्दल धन्यवाद. अखिल भारतीय श्री क्षेत्रीय आयर शिंपी समाज मध्यवर्ती संस्था व अहमदनगर जिल्हा शिंपी समाज यांच्या संयुक्त विद्यमानाने कैलासवासी दत्तात्रय महादेव डोंगरे सर यांच्या स्मरणार्थ भव्य अशी सोलो गीत गायन स्पर्धा आयोजित केली आहे. सोलो गीत गायन स्पर्धेत गायनाची आवड असणाऱ्या समाजातील सर्व स्तरातील स्त्री पुरुषांनी, बालक बालिकांनी, युवक युवतींनी आपले गीत मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून मंदारदादा शिंपी यांच्या व्हॉट्सअप क्रमांकावर 1 ऑगस्ट 2020 रोजी संध्याकाळी 7 वाजेपर्यंत पाठवायचे आहेत. स्पर्धेकरता 3 गट तयार करण्यात आले आहेत. पहिला गट 15 वर्षाखालील, दुसरा गट 16 ते 30 वर्षासाठी व तिसरा गट 30 वर्षापुढील सर्व स्त्री पुरुषांसाठी असेल. स्पर्धेत विजेत्या होणाऱ्या तिन्ही गटातील प्रथम, द्वितीय व तृतीय क्रमांकास 1001, 701 व 501 रुपये व ई प्रमाणपत्र राष्ट्रीय अध्यक्ष श्री रवींद्र बाबा बागुल यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार आहे व आपला व्हिडिओ समाजाच्या यूट्यूब चॅनलवरही प्रसारित करण्यात येणार आहे. तरी समाजातील सर्व घटकातील स्त्री पुरुष व सर्व बालक बालक, युवक युवतींनी स्पर्धेत जास्तीत जास्त संख्येने सहभाग नोंदवून आपला आनंद द्विगुणित करायचा आहे. स्पर्धेचे आयोजक NNK कॅपिटल्स व अहमदनगर जिल्हा शिंपी समाज यांना कार्यक्रमाच्या आयोजनासाठी मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.